माझ्या YouTube चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे। तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे शेवगा फ्राय, शेवग्याच्या सुक्या शेंगा। त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे शेवग्याच्या शेंगा, त्याचे मी बारीक काप करून घेतलेले आहे, आपल्याला पाहिजे तसे छोटे छोटेसे। त्यासाठी एक मसाल्यासाठी एक कांदा घेतला आहे उभा कापून, एक थोडंसं खोबरं घेतले आहे, फोडणीसाठी लसण घेतला आहे, थोडे शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि एक पोह्याचा चमचा खसखस घेतलेली आहे आणि एक वाटी टोमॅटो घेतलेले आहे बारीक कट करून। हे आपण पेस्ट करून वापरणार। चला तर सर्वप्रथम आपण या शेवग्याच्या शेंगा थोड्या पाण्यात उकडायला टाकणार आहोत। शेवग्याच्या शेंगा आपण उकडायला घातलेल्या आहेत, त्यात आपण चवीप्रमाणे मीठ देखील घालून घेणार आहोत, जेणेकरून या पिठामध्ये मीठामध्ये जर शेंगा उकळून घेतल्या तर मीठ याच्या आत जाते आणि शेंगाला चव येते। यात मी मीठ घातलेलं आहे। आता मी झाकण ठेवून या शेंगा उकडून घेणार आहे। शेंगा उकडत आहेत तोपर्यंत आपण कच्चे मसाले भाजून घेणार आहोत। सर्वात आधी मी यात खसखस घालते। आपली खसखस भाजलेली आहे ती आपण त्या वाटीत काढून घेणार आहोत। आता आपण याकडे तीळ भाजून घेणार आहोत। छान भाजत आहेत, उडत येतात, फुटत आहेत, म्हणजे ते भाजत आलेले आहेत। देखील भाजलेले आहेत, ते पण एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। चला तर आपण यात शेंगदाणे देखील भाजून घेणार आहोत। आपले शेंगदाणे देखील भाजले आहेत, ते पण आपण काढून घेणार आहोत। आता आपण यात खोबरं भाजून घेणार आहोत। सगळे मसाले आपण कच्चेच भाजणार आहोत, बिना तेलाचे। आपलं खोबरं देखील हलकसं भाजलं आहे, आपल्याला जास्त काळं नाही भाजायचं, ते देखील आपण काढून घेणार आहोत। आता आपण कांदा भाजायला टाकणार आहोत। कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। भाजलेले मसाले हे बारीक करून घेतलेले आहे। आता मी कढईत फोडणीसाठी तेल घालत आहे। सुक्या भाजीला थोडं तेल जास्त वापरलं तर भाजी छान होते। तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त तेल वापरू शकता। आपलं तेल तापत आहे तोपर्यंत आपण कोरडे मसाले कुठले कुठले घेतले ते पाहणार आहोत। इथे मी काश्मीरी मिर्च घेतली आहे छोटा चमचा, एक लाल तिखट घेतला आहे 1.5 चमचा, धणेपूड घेतली आहे 1.5 चमचा, गरम मसाला घेतला आहे 1.5 चमचा आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे 1.5 चमचा। हे सगळं मी पोह्याच्या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे। आपलं तेल तापत आहे, मी अर्धा टीस्पून मोहरी घालून घेत आहे। मोहरी छान कडकडली की त्यात आपण जिरे घालणार आहोत। जिरे देखील छान फुलून आले आहेत, त्यात आपण आता लसण घालणार आहोत। लसण छान लाल होऊ द्यायचं आहे। आपण यात खोबरं आणि खसखसची बारीक केलेली पूड घालून घेणार आहोत।
देखील छान परतू द्यायची आहे। तुम्ही पाहू शकता की छान परतलेली आहे। त्यात आता आपण तिळाचा कूड घालून घेणार आहोत। तिळाचा कूट देखील परतलेला आहे। त्यात आता आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत। हे सगळे बारीक केलेले कूट घालताना आपण यात अर्धा टीस्पून हळद देखील घालणार आहोत। हे छान परतू द्यायचं आहे। परतलं, याला तेल सुटलं की यात आपण टोमॅटोची प्युरी घालणार आहोत। जे आपण टोमॅटो घेतलं होतं ते आपण तेलात जे मसाले आणि टोमॅटो घातलं आहे त्याला तेल सुटत आहे, तुम्ही पाहू शकता। आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। यात आपण आता कांदा टाकून थोडा परतून घेणार आहोत आणि कांदा परतल्याच्या नंतरच आपण याच्यात तिखट आणि बाकीचे घेतलेले मसाले घालून घेणार आहोत। याला देखील आपल्याला थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे। आपल्या मसाल्याला छान तेल सुटत आहे। यात आपण तिखट आणि बाकीचे घेतलेले मसाले घालून घेणार आहोत। ते देखील आपल्याला तेलात मिक्स करायचे आहे आणि छान परतू द्यायचे आहे तेल सुटेपर्यंत। तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे। त्यात आता आपण उकडलेला शेवगा टाकून घेणार आहोत। आपल्याला मसाल्यात व्यवस्थित मिक्स करायचा आहे। त्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत, कारण शेंगा उकडताना देखील आपण मीठ घातले होते। या मसाल्यामध्ये आपण शेवगा मिक्स केलेला आहे। आता आपण झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपला शेवगा हा छान शिजलेला आहे। आपण चेक करून पाहूया। बघा आपली शेंग देखील फुटलेली आहे, म्हणजे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत। तर आपण ह्या खाण्यासाठी सर्व करणार आहोत। या शेंगा चपाती सोबत खूप छान लागतात। हा आहे आपला शेवगा फ्राय। हा तंदूर सोबत किंवा चपाती सोबत खूप छान लागतो, किंवा जीरा राईस सोबत देखील तुम्ही खाऊ शकता। तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।